विनाव्याजी कर्जाचे आमिष देत 400 जणांची फसवणूक, महिलेसह 6 अटकेत. दुकानदार लहान मोठे व्यावसायिकांना 2 लाखांपर्यंत विनाव्याजी कर्ज देण्याचे आमिष दिले. त्याकरिता त्यांच्याकडून प्रोसेसिंग व कागदपत्रांकरिता 12,000 रुपये घेत फसवणूक करण्याच्या उद्देशाने फायनान्स कंपनीच्या नावे नागरिकांची फसवणूक केल्याप्रकरणी मुख्य संशयित महिलेसह 6 एजंटच्या विरोधात इंदिरानगर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. नरेश शेर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार इंदिरानगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 13 डिसेंबर ते 1 जानेवारी 2024 या कालावधीत संशयित कृष्णा रेड्डी, माधवन कृष्णन, लतिका खालकर, नवनाथ खालकर, सुगत औटे यांच्यासह कंपनीचे 20 एजंट यांनी SK फायनान्स कंपनीच्या माध्यमातून नागरिकांना विनाव्याज कर्ज देत असल्याने कागदपत्र दिले. प्रत्येक अर्जदाराकडून 12,000 आगाऊ रक्कम घेतली, मात्र कर्ज कुणास दिले नाही. हा फसवणुकीचा प्रकार असल्याने भरलेली रक्कम मागितली असता टाळाटाळ केली. नाशिकच्या इंदिरानगर पोलिसांनी वेळीच गुन्हा दाखल केल्याने अनेक नागरिकांची फसवणूक होण्यापासून टळली. आजपर्यंत 400 नागरिकांकडून कमी अधिक प्रमाणात पैसे घेतल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. जवळपास 50 लाखांपेक्षा जास्त रक्कम आतापर्यंत जमा करण्यात आली आहे. अटक केल्या संशयितांना न्यायालयाने 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस याबाबत चौकशी करत आहेत. तसे ज्या लोकांची फसवणूक झाली आहे त्यांनी नाशिकच्या आर्थिक गुन्हे शाखेशी संपर्क करावा असे आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ब्युरो रिपोर्ट, इंडिया स्टार वन न्यूज, नाशिक.